प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। फोन हरवल्यानंतर किंवा चोरीला गेल्याची घटना आपल्याबरोबर किंवा आपल्या निकटवर्तीयांबरोबर नक्कीच घडली असेल। एखाद्या व्यक्तीचा फोन हरवतो किंवा चोरीला जातो तेव्हा गोंधळ उडणं सामान्य बाब आहे। मात्र फोनमधील डेटा सुरक्षित करण्यासाठी काही गोष्टी तातडीने करणं आवश्यक असतं। यासाठी आपण या लेखामधून अशा गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या गोष्टींकडे लोक फोन हरवल्याच्या किंवा चोरीला गेल्याच्या धक्क्यामुळे दुर्लक्ष करतात। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। अँड्रॉइड किंवा iOS युजर्सला अनेकदा आपल्या फोनचा पॅटर्न, फेस रिकग्नायझेशन लॉक, फिंगरप्रिंट, व्हॉइस रिकग्नायझेशन लॉक, पासवर्ड लॉक करून ठेवण्याचा सल्ला दिला जातो। मात्र तुम्ही तुमचा आयफोन तुमच्याकडे नसतानाही तो लॉक करू शकता। या माध्यमातून कोणतीही तुमच्या खासगी माहितीपर्यंत पोहोचणार नाही। तुम्ही तुमच्या आयफोनमध्ये कोणत्याही इतर डिव्हाइसमधून लॉग इन करून आपल्या ॲपल अकाउंटवरून लॉग इन करून फाइंड माय आयफोन पर्यायावर क्लिक करून लॉस्ट मोड ॲक्टिव्ह करू शकता। तुम्हाला कॉल करूनही फोन मिळाला नाही तर फोनच्या जीपीएसचा वापर करून तुम्ही फोन कुठे आहे याबद्दलची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करू शकता। मात्र तुमच्या फोनमध्ये जीपीएस सक्रिय नसेल म्हणजेच ऑन नसेल तर हा पर्याय तुम्हाला फोन शोधण्यासाठी वापरता येणार नाही। तुमच्या अँड्रॉइड डिव्हाइसमध्ये एक इनबिल्ट लोकेशन ट्रॅकिंग सर्व्हिस असते, जी तुमच्या मोबाईलवरून होणाऱ्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीवर लक्ष ठेवते। उदाहरण द्यायचं झालं तर तुम्हाला एखाद्या अन्य डिव्हाइसमधून तुमच्या गुगल अकाउंटवर लॉग इन करू शकता आणि तुमचा हरवलेला फोन कुठे आहे याचं लोकेशन जाणून घेऊ शकता। फोनची लोकेशन ट्रॅक करण्यासाठी तुम्ही गुगल लोकेशन हिस्ट्री पर्याय निवडून माहिती मिळवू शकता। तुमच्या फोनचा शोध घेण्यासाठी कॉल करणं किंवा जीपीएसचा वापर करणं हा पर्याय उपलब्ध नसेल तर ज्या व्यक्तीनं फोन चोरलाय किंवा ज्याला फोन सापडलाय त्यानं फोनची बॅटरी आणि सिम कार्डही काढलं असण्याची शक्यता आहे। तुम्ही तुमच्या आयक्लाउड किंवा गुगल खात्यावरून आपला संपूर्ण डेटा डिलीट करू शकता। मात्र यामुळे तुम्ही तुमचं डिव्हाइस पुन्हा ट्रॅक करू शकणार नाही। मात्र या फोनमधील डेटा तुम्हाला बॅकअप करून ठेवला असेल तर तो तुम्ही फोनवरून डिलीट करून पुन्हा रिस्टोअर करू शकता। रिपोर्ट करा। जर तुमचा फोन हरवलेला नाही आणि चोरीला गेलाय असं तुम्हाला वाटत असेल तर या संदर्भातील माहिती सर्वात आधी पोलिसांना द्या। मात्र अशा माध्यमातून फोन मिळवण्याची शक्यता कमी असली तरी चोरीचा फोन दुसऱ्या कारणांसाठी वापरला गेला तरी तो चोरीला गेल्याची नोंद पोलिसांकडे असल्यानं पुढची अडचण वाढणार नाही। तसेच पोलिसांकडे तक्रार केल्यास विम्याची रक्कम क्लेम करताना रेफरन्स क्रमांक म्हणून या तक्रारीचा क्रमांक लागतो। मात्र यासाठी तुमचा फोन नक्की चोरीला गेला असून पडला नाही हे निश्चित करावं लागणार। तुमच्या फोनवर कोणताही कॉल करता येत नसल्याची तुम्हाला खात्री झाल्यावर तुम्ही कस्टमर केअरला कॉल करून आपलं सिम कार्ड डिॲक्टिव्हेट करू शकता। अर्थात यामुळे तुमचा फोन यामुळे मिळणार नाही, मात्र तुमचा क्रमांक चुकीच्या कामासाठी वापरला जाणार नाही। त्यामुळे जर तुमचा फोन चोरीला गेला असेल तर या स्टेप्स नक्की फॉलो करा। आता इथंच थांबतोय, पाहत राहा कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।